माय मराठी माय बोलीचं महा चॅनल. असं लागली संसाराची मनी ग. आज म्हणजे इच्छा, कोणाला इच्छा खूप निर्माण होतात की माझं लग्न होईल, मी काय काय करील काय काय करील, याची इच्छा होती. आणि मग कोणाला बोलायचं? असं लागली संसाराची मनी ग, अन रानात राबते कुंबिनीचा धनी ग. असं लागली संसाराची मनी ग, आणि रानात राबते कुंबिनीचा धनी ग. सोळावं वरीस सरून गेलंय माय बापानं लगीन धरलंय. त्या काळामध्ये सोळाव्या वर्षी लग्न व्हायचे. ज्याचं ज्याचं सोळाव्या वर्षी लग्न झालंय त्यानं हे आठवायला हरकत नाही काहीच. त्या काळातली गोष्ट. सोळावं वरीस सरून गेलंय माय बापानं लगीन धरलंय. दूरदेशचा कोण ग राजा, मन तर माझं तिथंच हरलंय. सोळावं वरीस सरून गेलंय माय बापानं लगीन धरलंय. दूरदेशचा कोण ग राजा, मन तर माझं तिथंच हरलंय. काळीज झालंय मऊमऊ लोण्यावनी ग. तेव्हा काळीज मऊमऊ लोण्यावनी होतंय लग्न जमल्यावर. आता दगडावनी होतंय की नाही राजे साहेब? तेव्हा माणूस निबंध लिहिते, निबंध घंटा घंटा बोलते, आणि लग्न झाल्यावर 22 वर्षानं एका वाक्यात उत्तरे द्या. आता तर फक्त अर्ध्याच वाक्यात उत्तर द्या. आले का? ते म्हणते हो. जेवायचं का? हो. पूर्ण वाक्य सुद्धा नाही 22 वर्षानंतर. काळीज झालंय मऊमऊ लोण्यावनी ग, रानात राबते कुंबिनीचा धनी ग. असं लागली संसाराची मनी ग, रानात राबते कुंबिनीचा धनी ग. रानात माझा राजा राबतोय, संसाराचं सपन बघतोय. रानात राजा राजा राबतोय, संसाराचं सपन बघतोय. बांधावरल्या सालून केला मलाच समजून काय काय बोलतय. कोणाला बोलल? त्याला बोलायला चान्सच नाही, त्याला मोबाईल नाही काय नाही. मग बांधावरल्या साळून केला बोलतय ते. रानात माझा राजा राबतय, संसाराचं सपन बघतय. बांधावरल्या साळून केला मलाच समजून काय काय बोलतय. उडून जाईल मी बी चिमणी वनी ग, उडून जाईल मी बी चिमणी वनी ग. रानात राबतय कुंबिनीचा धनी ग. असं लागली संसाराची मनी ग, रानात राबते कुंबिनीचा धनी ग. मी तर बाई येडीच होते, महत काही गाई नव्हते. गाई नव्हते म्हणजे कळत नव्हते, मला माहीत नव्हतं. मी तर बाई येडीच होते, महत काही गाई नव्हते. जिनगानी म्हणजे नारळवानी, अन वल्ल खोबरं तर लई गोड राहते. अन बालपण गेलंय उगच जटाय वनी ग, बालपण गेलंय उगच जटाय वनी ग. रानात राबते कुंबिनीचा धनी ग. असं लागली संसाराची मनी ग, रानात राबते कुंबिनीचा धनी ग. आणि शेवटची ओळ बघा. बापाला मुली फार प्रिय असतात, मुलीला बाप प्रिय असतो, मुलांचं प्रेम आईवर असते. जसं वडाची पारंबी असते ना, बघा तुम्ही पारंबी वडाची, वडापासून निघते, जमिनीत रुजते, दुसरा वड तयार करते, पण मूळच्या वडाला सोडित नाही, त्याला पारंबी म्हणतात. पारंबीनं कधी मूळच्या वडाला सोडलेलं नसते, ती पुन्हा रुजते, नवा वड तयार करते, पण मूळच्या वडाला सोडत नाही. तशी असते बापाचं आणि लेकीचं तसं नातं असते. लेक कधीच बापाला सोडित नाही. माया बापासाठी नांदायली म्हणते मी, कुदंड संसारसुद्धा ती बापा लवऱ्यासोबत वडते, बापाचं नाव काढायचं नाही म्हणते, आणि आपला नवा संसार सुरू करते, पण बापाला सोडत नाही. म्हणून मी तर बाई लाडाची होते, पारंबी बाई वडाची होते. मी तर बाई लाडाची होते, पारंबी बाई वडाची होते. अंगा खांद्यावर खेळले ज्यांच्या, जलंबराची त्याची नव्हते. मी तर बाई लाडाची होते, पारंबी बाई वडाची होते. अंगा खांद्यावर खेळले ज्यांच्या, जलंबराची त्याची नव्हते. आता तर वाटतंय निखळ परक्या वनी ग, आता तर वाटतंय निखळ परक्या वनी ग. रानात राबते कुंबिनीचा धनी ग. असं लागली संसाराची मनी ग, रानात राबते कुंबिनीचा धनी ग. रानात राबते कुंबिनीचा धनी ग, रानात राबते कुंबिनीचा धनी ग.